माझं नाव अभिजित कुलकर्णी आहे. माझं नाव अभिजित बडे, मी पण कमिटी मेंबर आहे. सोसायटीमध्ये आम्ही 14 वर्षापासून आहोत. आमचं इलेक्ट्रिसिटी बिल 1.5 लाख होतं. आम्ही जे पॅरामीटर्स चेक केले, कॉस्टली अफेअर्स होते. वन वॉज लिफ्ट अँड सेकंड वॉज MSCB आणि युनिट्स वाढतच होते. इलेक्ट्रिसिटी बिल कशाने कमी करू शकतो, तो सोलार वॉज वन ऑफ द ऑप्शन. ॲटमॉस्फिअर सोलर त्यांना अप्रोच करून त्यांनी इम्प्लिमेंट करायला दिलं आम्हाला. बेस्ट पार्ट वॉज दीपक साहेब वॉज व्हेरी पॉझिटिव्ह, व्हेरी सपोर्टिव्ह. जसं एजीएम मध्ये आम्ही सांगितलं की त्याच्यामुळे काय फायदा होणार आहे. म्हणजे वर्षाला बघितलं तर आम्हाला 10-15 लाखाचं सेव्हिंग होणार आहे, विच इज ह्यूज सेव्हिंग फॉर अस. दिस इज ओनली बिकॉज ऑफ ॲटमॉस्फिअर सोलर्स.